नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. 4 आठवड्यात कोरोना व्हायरस लस, मुख्यमंत्री येडियुरप्पा. आत्महत्या करून घेतले जाल्यार नागरिक विमानतळाक जमीन सोडची ना, अंकुलात ग्रामस्थ लोकांलो आक्रोश. गोकर्णात भाता पीक काण जाली, आता शेतकऱ्यांन भाजीपालो करच्याक केला सुरुवात. राज्य अपेक्स बँकाचे जिल्हा प्रतिनिधी जाऊन मान्य सचिव श्री शिवराम हेब्बार हेमगेली निवड. कोरोना महामारी असताना सुद्धा काणकोणात पाळोळे किनाऱ्याक देशी पर्यटकाली गर्दी. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 37 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. 4 आठवड्यात कोरोना व्हायरस लस येऊ शकता असे मुख्यमंत्री BS येडियुरप्पा हेमी सांगले. तेमी मैसूर विमानतळाचेर उलयत असताना सांगले की 4 आठवड्यात कोरोना व्हायरस लस येऊ शकता, त्याच्यासाठी तयारी करा म्हण नरेंद्र मोदींनी सांगितले असा असे त्यांनी सांगले. काल मोदीन अनेक राज्याच्या मुख्यमंत्री बरोबर सभा घेऊन कोरोना व्हायरस लशीबद्दल चर्चा केली. त्या चर्चेत भाग घेयले गृह सचिव बसवराज बोम्माई हेमी सांगले की जगाच्या बऱ्याच भागात लस तयार जाती असा. यापैकी आमच्या देशात 50 लसीचे संशोधन सुरू असा. 25 लसी ॲडव्हान्स ट्रायला असा, 5 लसी क्लिनिकल ट्रायला असा. भारतात एकूण 24 संस्थांत लसिका तयार करचे सामर्थ्य असा. आत्महत्या करून घेतले जाल्यार नागरिक विमानतळाक जमीन सोडून दिवची ना म्हण अलगेरी आणि भावेकिरीच्या ग्रामस्थान सार्वजनिक सभा भितर सांगून घेऊन सभेतल्यान भायर गेले. हज पहिले बी आमगेली जमीन सरकारान सी बर्ड प्रकल्पासाठी घेईल असा आणि आता आमगेली साऱ्या जमीन 90,000 रुपयाप्रमाणे गुंठा फाटल्यान दिवन हात धुवून घेवच्याक पळयतात. विमानतळाक बेलेकेरी भितर 20 एकर 35 गुंठे जमीन 25 घर, बावेकेरी भितर 3 एकर 12 गुंठे जमीन 6 घर, अलगेरी भितर 69 एकर 12 गुंठे जमीन 50 घर घेवची आसात आणि परिहाराक 7.88 कोटी रुपये मंजूर जाल्ले आसा. बावेकेरी आणि अलगेरी ग्रामा संबंध आशिल्ल्या जाल्ले सभा भितर भारी विरोध दिसून आयलो. गोकर्णात भाता पीक काण जाली, आता शेतकऱ्यान भाजीपालो करच्याक सुरुवात केला. थोडे लोक शेंगा कणगा पिकोवचे तयारीक आसात. थोडे शेतकरी मशिनाचेर आणि थोडे शेतकरी हातीन रोपणी करते आसात. एक तर शेतात काम करच्याक आळ मेळची खूप कठीण जावन पडला आणि जर चुकून आळ मेळ्ळान बीन आळा दिवच्याक मजुरी परवडना जाल्यार मशिनान रोपणी करच्याक कमी खर्चान जावन पडटा. काही युवक शेतातले काम सोडून इतर कामाकडे आकर्षित जाऊ लागलात. हे एक मुख्य कारण जावन आसा की शेतकरी पारंपरिक शेतीपासून पयस वचूंक लागलात. राज्य अपेक्स बँकाचे जिल्हा प्रतिनिधी जाऊन मान्य सचिव श्री शिवराम हेब्बार हेमगेली निवड झाली. मान्य कामगार आणि साखर मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या अध्यक्षात KDCC बँकेच्या नवीन मंडळाची पहिली बोर्ड बैठक झाली. मान्य कामगार आणि साखर मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेली राज्याच्या प्रतिष्ठित अपेक्स बँकेचे जिल्हा प्रतिनिधी म्हणून एकमतान या बैठकीत निवड झाली. सलग दुसऱ्या वर्षात श्री शिवराम हेब्बार हेमगेली स्टेट अपेक्स बँकेचे संचालक म्हणून नेमणूक झाली. व्हडली दिवाळी आयच्यान 26 नोव्हेंबरच्यान सुरुवात जाता. 5 दिवस चलतो हो उत्सव काणकोण तालुक्यातील नागरिक तसेच अन्य भागातले गोंयकार व्हडली उत्साहात साजरा करतात. ह्यापटी कोरोना महामारीत मर्यादित स्वरूपात तुळशी विवाह साजरा जातलो जाल्यार काणकोणात दारोदारी तुळशी वृंदावने रंगोवच्या कामाक वेग येयल्याचे चित्र ठिकठिकाणी दिसून येता. काणकोणात पाळोळे हो जागतिक पर्यटक नकाशाचेर आशिल्लो सुंदर किनारो. त्याका लागून देशी आणि परदेशी पर्यटक या किनाऱ्याक भेट दितात. मात्र अपुरा वाहनतळ आणि अरुंद रस्तो या लागून पर्यटकाक खूप अडचणी येतात अशी माहिती माजी उपनगराध्यक्ष दयानंद पागी हेमी दिली. कोरोना महामारी असताना सुद्धा दिपावळी सुट्टीत देशी पर्यटकांन पाळोळे किनाऱ्याक भेट दिली. मात्र अपुऱ्या सुविधा लागून काही तासातच पाळोळे किनाऱ्याक रामराम करचे पडटा असे श्री पागी हेमी सांगले. पाळोळे किनाऱ्या लागून काणकोण पालिकेच्या मालकीचो वाहनतळ असा. या वाहनतळार
एकच पटी 20 ते 25 वाहन पार्किंग करू शकता. तशेंच किनाऱ्याकडे वयत रस्तो अरुंद आशिल्ल्या कारणान रस्त्याचेर सदांच वाहतुकीची कोंडी जाता. ताका लागून किनाऱ्याकडे वयत रस्तो एकेरी करचो अशी मागणी जाती आसा. दर वर्साक नाताळ व नव वर्साक स्वागतासाठी पाळोळ्या किनाऱ्याचेर पर्यटकांची गर्दी जाता. ताका लागून भाजपाचे युवा नेता संजू पागी हेमी किनाऱ्याकडे वचपाक पर्यायी रस्तो काडची मागणी उपसभापती इजिदोय फर्नांडीस हांचे कडेन केली. काल उत्तर कन्नडा जिल्ह्यात 37 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवारात 11, अंकोला 4, कुमटा 9, भटकळ 6, शिर्शी 3, सिद्धापूर 1, येल्लापूर 1 आणि हळयाळ 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच काल 54 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 6, अंकोला 7, भटकळ 3, शिर्शी 13, सिद्धापूर 4, येल्लापूर 13, हळयाळ 6 आणि जोडात 2 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 13,700 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिल्ले आसा आणि 13,306 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले आसात. अजूनही 217 रुग्ण उपचार घेतले आसात. तितूंत भितर 76 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 141 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 177 रुग्णाले मरण झाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी न्यूज हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.